तर मित्रांनो आता वाजले आहेत दुपारचे 3:30 आणि हा व्ह्यू बघा माझ्या मागचा कसला खतरनाक झालेला आहे. आणि असं वाटत नाही की दुपारचे 3:30 वाजले. आभाळ बघा असं आलेलं आहे. आता असं वाटतं की संध्याकाळचे 6 वाजलेले, पण हे आता वाजलेले दुपारचे 3:30 आणि पाऊस ना कंटिन्यूस चालू आहे. हे बघा मी पण भिजलेलो आहे थोडाफार आणि खूप पाऊस चालू आहे मित्रांनो. इकडं पण बघू शकता तुम्ही एकदम असं डोंगरावर आभाळ नाही का कसला सीन झालेला आहे.